कारवार तालुका पंचायत केडीपी सभेत विद्यार्थ्यांनी केली बसाच्या वेळापत्रकाची तक्रार। कारवार तालुका पंचायतीची केडीपी सभा शुक्रवार पार पडली। या सभेत ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना बसाच्या समस्येचो कसो त्रास होता हे जो विवरण सभेत दिले। बैरे माजाळी सारख्या गावात खूप त्रास जातीर असतात। तसेच सभेत ग्रामीण भागात केरवडी आणि आजूबाजूच्या गावातले विद्यार्थी जास्त हजर आशिले। सभेत केएसआरटीच्या बस समस्येच्या संदर्भात अध्यक्ष प्रमिला नाईक यांनी सांगले की बसाचे वेळापत्रक बदलल्यान ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान जाता। या प्रश्नाचे उत्तर देताना केएसआरटीचे घटक व्यवस्थापक रवींद्र पातरपेकर यांनी सांगले की बसाचे वेळापत्रक बदलले ना त्यांना जमील विद्यार्थ्यांना सांगले की मल्लापुरात सकाळी 6:15 वाजता येऊची बस देऊळमुखी पावतपर्यंत प्रवासीन भरता त्यांना विद्यार्थ्याक सोडून बाकीच्या प्रवाशाक बसात घेतात। इतलेच नाही तर कारवार शहराच्या पॉलिटेक्निक कॉलेजात मात्र विद्यार्थीक बस पास दिलात जाल्यार थंय बस थांबयनात। बस स्टँडार वयत पडता त्यांना पॉलिटेक्निक कॉलेजा वयच्या विद्यार्थ्याक कारवार बस स्टॉप पर्यंत पास दिवूं जाय अशी मागणी केली। हेच बद्दल विचार विनिमय करून निर्णय घेता असे केएसआरटी संस्थेच्या अधिकाऱ्यांनी सांगले।